देवळाली प्रवरात 14 वर्षीय मुलावर बिबट्याचा हल्ला, गंभीर जखमी, जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू, आर्थिक परिस्थिती बेताची असल्यानं मदतीची गरज। माजी मंत्री प्राजक्त तणपुरे यांची घटनास्थळी भेट, वन अधिकाऱ्यांना दिल्या सूचना। रविवारी रात्री 9 वाजता बिबट्या वन विभागानं जेरबंद केलाय। शेतात घास कापण्यासाठी आई वडिलांसोबत गेलेल्या 14 वर्षीय चिमुकल्यावर बिबट्यानं हल्ला केला, त्यात तो गंभीर जखमी झाला असून ही घटना राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा जातप रोडवरील येथील गडाख खांदे वस्ती परिसरात घडली असून चिमुरड्यावर नगर येथील सिव्हिल रुग्णालयात उपचार सुरू आहेत। आर्थिक परिस्थिती बेताची असल्यानं मदतीची गरज असून माजी मंत्री प्राजक्त तणपुरे यांनी घटनास्थळी भेट देऊन वन अधिकाऱ्यांना सूचना दिल्या। वन विभागानं लावलेल्या सापळ्यात बिबट्या जेरबंद करण्यात यश आलंय। याबाबत सविस्तर वृत्त असं की देवळाली प्रवरात जातप रोड लगत गडाख खांदे वस्ती परिसरातील आदिनाथ बोंबले व त्यांच्या पत्नी यांच्यासह त्यांचा मुलगा मयूर बोंबले वय 14 हे सर्व आज रविवारी सकाळी 7:30 दरम्यान शेतात घास कापण्यासाठी गेले असता घास कापत असताना शेतात लपून असलेल्या बिबट्याने मयूर याच्यावर झेप घेऊन हल्ला चढविला। बिबट्याच्या हल्ल्यात मयूरच्या मानेला गंभीर जखम झाली आहे। बिबट्याचा मयूरवर हल्ला होताच त्याचे आई वडील मदतीसाठी धावले व आरडाओरडा केल्यानं बिबट्याने तेथून धूम ठोकली आहे। जखमी मयूर यास तातडीनं नगर येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आला असून त्याच्यावर उपचार सुरू आहे। दरम्यान बोंबले कुटुंबीय हे अतिशय गरीब असून वन विभागानं तसेच परिसरातील विविध सामाजिक संघटनांनी त्यांना मदत करण्याची गरज आहे। तसेच परिसरात बिबट्याचा मोठ्या प्रमाणात वावर वाढला असून पशु जनावर यांच्यावर हल्ले होत असताना बिबट्यांनी मनुष्यावर हल्ला करण्यास सुरुवात केली असून राहुरी तालुक्यात या आठवड्यातील दुसरी घटना घडली आहे। या भागातील नागरिकांनी तातडीनं पिंजरा लावण्याची मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे। माजी मंत्री तणपुरे यांनी घटनास्थळी भेट देऊन वन अधिकाऱ्यांना सूचना दिल्या। सायंकाळी 9 वाजता वन विभागानं लावलेल्या सापळ्यात बिबट्या जेरबंद करण्यात यश आलंय। माजी मंत्री तणपुरे यांच्या समवेत माजी मंत्री प्राजक्त तणपुरे, सुरेश निमसे, संपत जाधव, मेहमूद सय्यद, जब्बार पठाण, नूरभाई सय्यद, साहेबराव बोंबले, सोमनाथ बोंबले आदी उपस्थित होते। एसआरबी न्यूज साठी राजेंद्र उंडे राहुरी। बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्स साठी एसआरबी न्यूज ला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन ला प्रेस करा।